श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ओम नम शिवाय. नमस्कार मंडळी, मी प्रदीप कुलकर्णी. आजपासून श्रावण महिन्यामध्ये रोज 2 अध्यायाप्रमाणे आपण शिवलीलामृत या ग्रंथाचं पारायण श्रवण करणार आहात. पहिल्या अध्यायामध्ये शिवमहात्म्याचा महिमा वर्णन करण्यात आला आहे आणि दाशार नावाचा जो राजा होता त्याचा उद्धार कसा झाला हीच कथा आली आहे. शिवशंकराची स्तुती करताना कवी श्रीधर म्हणतात, पार्वतीसह विराजमान असणाऱ्या हे शिवशंकरा, तुला माझे वंदन असो. हे देवादिदेवा महादेवा, तू सर्वांचा आद्य आहेस. तुझे स्वरूप हे ओममय आहे. तूच या सकल जगताचे मूळ बीज आहेस. तू मायेच्या पलीकडे आहेस. हे महादेवा, तू दिव्य ज्योती स्वरूप आहे. तू अनादिसिद्ध आहेस. उत्पत्ती, स्थिती आणि लय या तीनही अवस्था तुझ्याच आहेत. तुझे स्वरूप अविनाशी आहे. हे शिवशंकरा, तू शिव म्हणजे कल्याण करणारा आणि कलियुगातील पापांचा नाश करणारा आहेस. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री सांब सदाशिवाय नमः. ओम नमोजी शिवा अपरिमिता, आदि अनादि मायातीता, पूर्ण ब्रह्मानंदा शाश्वता, हे रंबताता जगद्गुरु, ज्योतिर्मय स्वरूपा पुराण पुरुषा, अनादि सिद्धा आनंदवन विलासा, माया चक्र चालका अविनाशा, अनंत वेशा जगतपते, जय जय विरूपाक्षा पंचवदना, कर्माध्यक्षा शुद्ध चैतन्या, विश्वंभरा कर्म मोचक गहना, मनोज दहना मनमोहन जो, भक्त वल्लभ तू ही मनग जामात, भाललोचन नीलग्रीव उमानाथ, मस्तकी स्वरधुनी विराजित, जाती सुमन हारवतजी, पक्षी रथप्रिय त्रिपुरांतक, यक्षपती मित्र प्रतापार्क, दक्षमक विध्वंसक मुग्रांक, निष्कलंक तव मस्तकी, विशाळ भाळ कर्पूर गौरवर्ण, काकोल भक्षक निज भक्त रक्षण, विश्वसाक्षी भस्मलेपन, भयमोचन भवहारक जो, जो स्वर्ग स्थित्यंत कारण, त्रिशूल पाणी शार्दूल चर्मवसन, स्कंददात सुहास्य वदन, माया विपिन दहन जो, जो सचितानंद निर्मळ, शिवशांत ज्ञान घन अचळ, जो भानुकोटी तेच अढळ, सर्व काळ व्यापक जो, सकल कलिमल दहन कल्मषमोचन, अनंत ब्रह्मांड नायक जगरक्षण, पद्मजतात मनरंजन, जनन मरण नाशक जो, कमलोद्भव कमलावर, दशशत मुख दशशत कर, दशशत नेत्र सूर भूसुर, अहोरात्र ध्याती जया, भव भवांतक भवानीवर, स्मशानवासी गिरा अगोचर, जो स्वरधुनी तीर विहार, विश्वेश्वर काशीराज जो, व्योमहरण व्याल भूषण, जो गजदमन अंधक मर्दन, ओंकार अमलेश्वर आनंदघन, मदन गर्भ भंजन अज अजित जो, अमित गर्भ निगमागमनूत, जो दिगंबर अवयवरहित, उज्जयिनी महाकाळ कालातीत, स्मरणे कृतांत भयनाशी, दुरित कानन वैश्वानर, जो निजजन चित्त चकोर चंद्र, वेणुरूपवर महत्पापहर, घृष्णेश्वर सनातन जो, जो उमा हृदय पंजर कीर, जो निजन हृदयाब्ज भ्रमर, जो सोमनाथ शशी शेखर, सौराष्ट्र देश विहारी जो, कैरव लोचन करुणा समुद्र, रुद्राक्ष भूषण रुद्रावतार, भीम भयानक भीमाशंकर, तपापार नाही ज्याच्या, नागदमन नागभूषण, नागेंद्र कुंडल नागचर्म परिधान, ज्योतिर्लिंग नागनाथ नागरक्षण, नागानन जनक जो, रुद्र अरी शत्रु जनक वरदायक, बाणवल्लभ पंचबाणांतक, भवरोग वैद्य त्रिपुरहारक, वैजनाथ अद्भुत जो, त्रिनयन त्रिगुणातीत, त्रिताप शमन त्रिविध भेदरहित, त्र्यंबकराज त्रिदोषानल शांत, करुणाकर बलाहक जो, काम सिंदूर विदारक कंठीरव, जगनानंद कंद कृपार्णव, हिमनगवासी हैमवती धव, हिमकेदार अभिनव जो, पंचमुकुट माया मलहरण, निषिदन गाती अम्नाय गुण, नाही जया आदि मध्य अवसान, मल्लिकार्जुन श्रीशैलवासी, जो शकरारिजन कांतक प्रिय कर, भुजा संताप हरण जोडोनी कर, जेथे तिष्ठत अहोरात्र, रामेश्वर जगद्गुरु, ऐसिया शिवा सर्वोत्तमा, अज अजित ब्रह्मानंद धामा, तुझा वर्णावया महिमा, निगमा गमा अतर्क्य, ब्रह्मानंदे म्हणे श्रीधर, तव गुणार्णव अगाध थोर, तेथे बुद्धी चित्त तर्क पोहोणार, न पावती पारतत्वता, कनकाद्री सहित मेदिनीचे वजन, करावया ताजवा आणू कोठून, व्योम साठवे संपूर्ण, ऐसे साठवण कोठणी आणू, मेदिनी वसनाचे जळ आणि सिकता, कोडत्या मापे मोजुवाता, प्रकाशवया आदित्या, दीप्प सरता केवी होय, धरित्रीचे करुणी पत्र,
कुधर कज्जल जलधी मशी पात्र सुरद्रुम लेखणी विचित्र करुणी लिहित कंजकन्या तेही तेथे राहिली तटस्थ तरी आता केवी करू ग्रंथ जरी तू मनी धरिसी यथार्थ तरी काय एक न होय द्वितीयेचा किशोर इंदू त्यासी जीर्णदशी वाहती दीनबंधू तैसे तुझे गुण करुणा सिंधू वर्णी तसे अल्पमती सत्यवती हृदय रत्न मराळ भेदित गेला तव गुण निराळ अंतन कळेची समूळ तोही तटस्थ राहिला तेथे मी मंदमती किंकर केवी क्रमू शके महिमांबर परी आत्मसार्थक करावया साचार तव गुणार्णवी मीन झालो ऐसे शब्द ऐकता साचार तोषला दाक्षायणीवर म्हणे शिवलीलामृत ग्रंथ परिकर आरंभी रस भरी नमी जैसा धरुणी शिशुचा हात अक्षरे लिहावी पंडित तैसे तव मुखे मम गुण समस्त सुरस अत्यंत बोलवी नमी श्रुती भावे सावत चित्त स्कंद पुराणी बोलिला श्रीशुकतात अगाध शिवलीलामृत ग्रंथ ब्रह्मोत्तर खंडजे नैमशारण्य शौनकादिक सुमती सुता प्रति प्रश्न करीती तू चिदा काशींचा रोहिणीपती करी तृप्त श्रवण चकोरा तुवा बहुत पुराणे सुरस श्री विष्णू लीला वर्णिल्या विशेष अगाध महिमा आसमास दशावतार वर्णिले भारत रामायण भागवत ऐकता श्रवण झाले तृप्त परी शिवलीलामृत अद्भुत श्रवणद्वारे प्राशन करू यावरी वेद व्यास शिष्यसुत म्हणे ऐका आता देऊनी चित्त शिवचरित्र परमाद्भुत श्रवणे पातक पर्वत जळती आयुरारोग्य ऐश्वर्य अपार संतती संपत्ती ज्ञान विचार श्रवण मात्रे देनार श्री शंकर निजांगे सकळ तीर्थ व्रतांचे फळ महामखांचे श्रेय केवळ देनार शिवचरित्र निर्मळ श्रवणे कलिमल नासती सकल यज्ञा माझी जप यज्ञ थोर म्हणाल जपावा कोणता मंत्र तरी मंत्रराज शिव षडाक्षर बीज सहित जपावा दुजा मंत्र शिव पंचाक्षर दोहींचे फळ एकची साचार उतरी संसारणाव पार ब्रह्मादी सुर ऋषी हाची जपती दारिद्र्य दुःख भय शोक काम क्रोध द्वंद पातक इतुक्यांसही संहारक शिवतारक मंत्र जो तुष्टी पुष्टी धृती कारण मुनी निर्जरांसी हाची कल्याण करता मंत्र राज संपूर्ण अगाध महिमा न वर्णवे नवग्रहांत वासर मणी थोर तैसा मंत्रांत शिव पंचाक्षर कमलोद्भव कमलावर अहोरात्र हाची जपती शास्त्राम माझी वेदांत तीर्थाम माझी प्रयाग अद्भुत महास्मशान क्षेत्रांत मंत्रराज तैसा हा शस्त्रा माझी पाशुपत देवा माझी कैलासनाथ कनकाद्री जैसा पर्वतांत मंत्र पंचाक्षरी देवी हा केवळ परमतत्व चिन्मात्र परब्रह्म हेची तारक मंत्र तीर्थव्रतांचे संभार ओवाळुनी टाकावे हा मंत्र आत्मप्राप्तीची खाणी कैवल्य मार्गीचा प्रकाश तरणी अविद्या कानन दाहक ब्रह्माग्नी सनकादिक ज्ञानी हाची जपती श्री शूद्र आदि करुणी हाची जप मुख्य चहुर वर्णी बृहस्थ ब्रह्माचरी आदि करुणी दिवस रजने जपावा जागृती स्वप्ना येता जाता उभे असता निद्रा करिता कार्या जाता बोलता भांडता सर्वदाही जपावा शिवमंत्र धनुई पंचानन करणी आकर्णिता दोषवारण उभेची सांडिती प्राण न लागता क्षण भस्म होती न्यास मातृका विधी आसन न लगे जपावा प्रीती करुण शिव शिव उच्चारिता पूर्ण शंकर येऊनी पुढे उभा अखंड जपती जे हा मंत्र त्यास निजांगे रक्षी त्रिनेत्र आपल्या अंगाची सावली करी पंचवक्र अहोरात्र रक्षितया मंत्र जप कालागुणी शिव म्हणे मी तुमचा ऋणी परी तो मंत्र गुरु मुखे करुणी घेई जे आदी विधीने गुरु करावा मुख्य वर्ण भक्ती वैराग्य दिव्य ज्ञान सर्वज्ञ उदार दयाळू पूर्ण या चिन्हे करुण मंडित जो मीत भाषणी शांत दांत अंगी अमानित्व अदंभित्व अहिंसक अतिविरक्त तोची गुरु करावा वर्णाना ब्राह्मण गुरु हा वेदवचने निर्धारू हा त्यापासूनी मंत्रोच्चारू करोणी घ्यावा प्रीतीने जरी आपणासी ठाऊका मंत्र तरी गुरुमुखे घ्यावा निर्धार उगाची जपे तो अविचार तरी निष्फळ जाणीजे काम क्रोध मदयुक्त जे का प्राणी गुरु विरहित त्यांनी ज्ञान कथिले बहुत परी त्यांचे मुख न पहावे वेदशास्त्रे शोधून जरी झाले अपरोक्ष ज्ञान करी संतांशी चर्चा पूर्ण तरी गुरु विनतरेना एक म्हणती स्वप्नी आम्हाते मंत्र सांगितला भगवंते आदरे सांगे लोकांते परी तो गुरु विनतरेना प्रत्यक्ष येऊन या देव सांगितला जरी गुह्य भाव तरी तो न तरची स्वयमेव गुरुसी शरण न रिगता मौजी बंधना विन गायत्री मंत्र जपे तो भ्रष्ट अपवित्र
वराविण वरागडी समग्र कार्य व्यर्थ मिळवणी तो वाचक झाला बहुवस परी त्याचे न चुकती गर्भवास म्हणून संप्रदाययुक्त गुरुस शरण जावे निर्धारे जरी गुरु केला भलता एक परिपूर्व संप्रदाय नसे ठाऊक जैसे गर्भांदासी सम्यक वर्ण व्यक्त स्वरूप न कळेची असो त्या मंत्राचे पुरश्चरण उत्तम क्षेत्री करावे पूर्ण काशी कुरुक्षेत्र नैमशारण्य गोकर्ण क्षेत्र आदी करुणी शिव विष्णू क्षेत्र सुगम पवित्र स्थळी जपावा सप्रेम तरी येची विषयी पुरातन उत्तम कथा सांगेन ते ऐका श्रवणी पठणी निज ध्यास आदरे धरावा दिवसेंदिवस अनुमोदन देता खतेस सर्व पापांस क्षय होय श्रवण मनन निज ध्यास धरिता साक्षात्कार होय सरस ब्रह्मग्न मार्गग्न तामस श्रवणे पावन सर्व होती तरी मथुरा नाम नगर यादव वंशी परम पवित्र दाशार नामे राजेंद्र अति उदार सुलक्षणी सर्व राजे देती कारभार कर जोडोनी नमिती वारंवार त्याच्या मुकुटरत्न किरणे साचार प्रपदे ज्याची उजळली मुकुट घर्षणे करुणी किरणे पडली दिसदाचरणी जेने सत्तावसान पसरुणी पालानली कुंभिनी हे उभारिला यशोध्वज जेवी शरत काळीचा द्विजराज सकल प्रजा आणि द्विज चिंतिती कल्याण जयाचे जैसा शुद्ध द्वितीयेचा हिमांश तेवी ऐश्वर्य चढे विशेष जो दुर्बुद्धी दासीस स्पर्श न करी कालत्रयी सद्बुद्धी धर्म पत्नी सीरत स्वरूपाशी तुळजे रमानाथ दान शस्त्रे समस्त याचकांचे दारिद्र्य निवटले भूभुजांवरी जामदग्न समरांगणी जेवी प्रळयाग्न ठानन चळे रणीहुण कुठार घाये बुरुह जैसा चतुर्दश विद्या 64 कळा आकळी जेवी करतळींचा आवळा जेने दान मेघे निवटिला दारिद्र्य धुरोळा याचकांचा बोलणे अति मधुर मेघ गर्जे जेवी गंभीर प्रजाजनांचे चित्तमयूर नृत्य करीती स्वानंदे ज्याचा सेना सिंधू देखुनी अद्भुत जलसिंधू होय भयभीत निश्चळ अंबरीचा ध्रुव्य सत्य वचन देवी नचळेची त्याची कांता रूपवती सती काशी राजकुमारी नाम कलावती जिचे स्वरूप वर्णी सरस्वती विश्वदने करुणिया जे लावण्य सागरींची लहरी खंजनाक्षी बिंबाधरी मृदुभाषिनी पिकस्वरी हंसगमना हरिमध्या शशिवदना भुजंगवेणी अलंकारा शोभा जिची तनु आणि दशन झळकती जेवी हिरेखाणी बोलता सदनी प्रकाश पडे सकल कला निपुण या लागी कलावती नाम पूर्ण जे सौंदर्य वैरागरींचे रत्न जे निधान चातुर्य भूमीचे अंगींचा सुवासन माये सदनात जिचे मुखाब्ज देखता नृपनाथ नेत्र मिलिंद रुंजी घालित धणी पाहता न पुरेची नूतन आणिली परणुन मनसी जे आकर्षले रायाचे मन बोलावू पाठवले प्रीती करुण परितेन येची प्रार्थता स्वरूप शृंगाळ जाळे पासरुण आकर्षिला रूपमान समीन त्या लागी दाशर राजा उठोन आपणच गेला तिच पाशी म्हणे शृंगार वल्ली शुभांगी मम तनु वृक्षासी आलिंगी उत्तम पुत्रफळ प्रसवसी जगी अत्यानंदे सर्वा देखता तव ते शृंगार सरोवर मराळी बोले सुहास्य वदना वेल्हाळी म्हणे म्या उपासला शशीमौळी सर्व काळ व्रतस्थ असे जे श्री रोगिष्ठ अत्यंत गर्भिणी किंवा ऋतुस्नात अभुक्त अथवा व्रतस्थ वृद्ध अशक्त न भोगावी श्री पुरुषे हर्षयुक्त असावी तरुण रूपवंत अष्टभोगे करुणी युक्त चिंताग्रस्त नसावी पर्व काळ व्रतदिन निरसून उत्तम काळी षड्रस अन्न भक्षुन मग ललना भोगावी प्रीती करुण राजलक्ष्मी सत्य हे राव काम मध्ये मत्त प्रचंड रती भरे पसरोणी दोर्दंड आलिंगन देता बळे प्रचंड शरीर त्याचे पोळले लोहारगला तप्त अत्यंत तैसी कलावतीची तनु पोळत रूप वेगळा होऊनी पुसत कैसा वृत्तांत सांगा शृंगार सदन विलासिनी मम हृदयानंद वर्धिनी सकळ संशय टाकोनी मुळी हुनी गोष्टी सांग मने हे राजचक्र मुकुटावतंस क्रोधे भरो नेदी मानस माझा गुरु स्वामी दुर्वास अनुसयात्मज महाराज त्या गुरुने परम पवित्र मजतीतला शिवपंचाक्षरी मंत्र तो जपता अहोरात्र परम पावन पुनितमी ममांग शीतळ अत्यंत तव कलेश्वर पाप संयुक्त अगम्यागमन केले विचाररहित अभक्षतेतुके बक्षिले मज श्री गुरु दये करुण राजेंद्रा आहे त्रिकाळ ज्ञान तुझ जप तप शिवार्चन घडले नाही सर्वता घडले नाही गुरु सेवन पुढे राजांती नरक दारुण ऐकता राव अनुतापे करुण सद्गतीत जाहला म्हणे कलावती गुणगंभीरे तो शिवमंत्र मज देई आदरे
ज्याचेनी जपे सर्वत्रे महत्पापे भस्म होती. ती म्हणे हे भूभुजेंद्र मज सांगावया नाही अधिकार. मी वल्लभा तू प्राणेश्वर गुरु निर्धारा तू माझा. तरी यादव कुळी गुरु वशिष्ठ गर्गमुनी महाराज श्रेष्ठ. जो ज्ञानिया माझी दिव्य मुकुट विद्या वरिष्ठ तयाची. जैसे वशिष्ठ वामदेव ज्ञानी तैसाची महाराज गर्गमुनी. त्यासी नृपश्रेष्ठा शरण जाऊनी शिवदीक्षा घेईजे. मग कलावती सहित भूपाळ गर्गाश्रमी पातला तत्काळ. साष्टांग नमुनी करकमळ जोडणी उभा ठाकला. अष्टभावे दाटून हृदयी मने शिवदीक्षा मज देई. म्हणून पुढते लागे पायी मिती नाही भावार्था. यावरी तो गर्गमुनी वृतांत बगिनी तीरा येऊनी. पुण्यवृक्षातळी बैसोनी स्नान करबी यमुनेचे. उभयतांनी करुणी स्नान यथा सांग केले शिवपूजन. यावरी दिव्य रत्ने आणून अभिषेक केला गुरुसी. दिव्याभरणे दिव्य वस्त्रे गुरु पूजिला रूपे आदरे. गुरु दक्षिणेसी भांडारे दाशार राये समर्पिली. तनु मन धनेसी उदार गर्गचरणी लागे नृपवर. असोनी गुरुसी वंचिते जे पामर ते दारुण निरय भोगती. श्री गुरुचे घरी आपदा आपण भोगी सर्व संपदा. कैसे ज्ञान त्या मतिमंदा गुरु ब्रह्मानंदा न भजे जो. एक म्हणती तनुमन धन नाशिवंत गुरुसी काय अर्पुण. परम चांडाळ त्यांचे षड्ज्ञान कदा वदन न पाहावे. धिक विद्या धिक ज्ञान धिक वैराधिक साधना. चतुर्वेद शास्त्रे आला पढून धिक पठन तयाचे. जैसा खर पृष्ठीवरी चंदन षड्रसी दरवी व्यर्थ फिरून. जेवी मापे तंदुल मोजून इकडून तिकडे टाकती. घाणा इक्षुरस गाळी इतर सेविती रस नव्हाळी. की पात्रात शर्करा साठवली परी गोडी न कळे तया. असो ते अभाविक खल तैसा नव्हे तो दाशार अनुपाळ. षोडशोपचारे निर्मळ पूजन केले गुरुचे. उभा ठाकला कर जोडून मग तो गर्गे हृदय धरून. मस्तकी हस्त ठेवून शिव षडक्षर मंत्र सांगे. हृदय आकाश भुवनी उगवला निज बोध तरणी. अज्ञानतम तेची क्षणी निरसूनी नवल जाहले. अद्भुत मंत्राचे महिमान रायाचिया शरीरामधून. कोट्यावधी काक निघून पळते झाले ते धवा. किती एकांचे पक्ष जळाले चरफडीतची बाहेर आले. अवघेची भस्म होऊनी गेले संख्या नाही तयाते. जैसा किंचित पडता कृशान दग्ध होय कंटकवन. तैसे काक गेले जळून देखुनी राव नवल करी. गुरुसी नमुनी पुसे रूप काक कैसे निघाले अमुप. माझे झाले दिव्य रूप निर्जराहुनी आगळे. गुरु म्हणे ऐक साक्षेपे अनंत जन्मीची महापापे. बाहेर निघाली काक रूपे शिवमंत्र प्रतापे भस्म झाली. निष्पाप झाला रूपवर गुरुस्तवन करी वारंवार. धन्य पंचाक्षरी मंत्र तू धन्य गुरु पंचाक्षरी. पंचभूतांची झाडणी करून सावध केले मज लागून. चारी देह निरसून केले पावन गुरुराया. 25 तत्वांचा मेळ त्यात सापडलो बहुत काळ. क्रोध महिषासुर सबळ काम वेताळ दुसदुसी. आशा मनशा तृष्णा कल्पना भ्रांती भूली इच्छा वासना. या जखिनी यक्षिणी नाना विटंबित मज होत्या. ऐसा हा अवघा माया मेळ तुवा निरसिला तत्काळ. धन्य पंचाक्षरी मंत्र निर्मळ गुरु दयाळ धन्य तू. सहस्र जन्म पर्यंत मज ज्ञान झाले समस्त. पापे पळाली असंख्यात काक रूपे देखिली म्या. सुवर्णस्तेय अभक्ष भक्षक सुरापान गुरु तल्पक. परदारा गमन गुरु निंदक ऐसी नाना महत पापे. गोहत्या ब्रह्महत्या धर्मलोपक. श्रीहत्या गुरुहत्या ब्रह्मछळक. परनिंदा पशुहिंसक वृत्तिहारक अगम्य श्रीगमन. मित्रद्रोही गुरुद्रोही विश्वद्रोही वेदद्रोही. प्रासादभेद लिंगभेद पाही पंक्तिभेद हरिहरभेद. ज्ञानचोर पुस्तकचोर पक्षीघातक पाखंडमती मिथ्यावादक. भेदबुद्धी भ्रष्ट मार्ग स्थापक श्रीलंपट दुराचारी. कृतघ्न परद्रव्यापहारक कर्मभ्रष्ट तीर्थ महिमा उच्छेदक. बकध्यानी गुरु छळक मातृहतक पितृहत्या. दुर्बल घातुक कर्म मार्गग्न दिनहत्यारी पाहती पैशून्य. तृणदाहक पीडिती सज्जन गोत्रवद भगिनीवद. कन्या विक्रय गो विक्रय हय विक्रय रस विक्रय. ग्रामदाहक आत्महत्या पाहे भ्रूणहत्या महापापे. ही महापापे सांगितली क्षुद्रपापे नाही गणिली. एतुकी काकरूपे निघाली भस्म झाली प्रत्यक्ष. काही गाठी पुण्य होते परम म्हणून नरदेहो पावलोत्तम. गुरु प्रतापे तरलो निस्सीम काय महिमा बोलू आता. गुरुस्तवन करुणी अपार ग्रामासी आला दाशारह नृपवर.
सवे कलावती परमचतुर, केला उद्धार रायाचा. जपता शिवमंत्र निर्मळ, राज्य वर्धमान झाले सकळ. अवर्षण दोष दुष्काळ, देशातुनी पळाले. वैधव्य रोग आणि मृत्य, नाहीच कोठे देशात. आलंगिता कलावतीसी नृपनाथ, शशी ऐसी शीतल वाटे. शिवभजनी लाविले सकल जन, घरोघरी होती शिवकीर्तन. रुद्राभिषेक शिवपूजन, ब्राह्मण भोजन यथाविधी. दाशार रायाचे आख्यान, जे लिहिती ऐकती करती पठन. प्रीती करुणी ग्रंथरक्षण, अनुमोदन देती जे. सुफळ त्याचा संसार, त्यासी निजांगे रक्षी श्रीशंकर. धन्य धन्य तेची नर, शिवमहिमा वर्णिती जे. हा सुरससार, अमृताहुनी रसिक फार. ऐकोन पंडित चतुर, गुरुभक्त प्रेमळ ज्ञानी जे. पूर्ण ब्रह्मानंद शूळ पाणी, श्रीधर मुख निमित्त करुणी. तोची बोलवित विचारोनी, पहावे मनी निर्धारे. श्रीधर वरद पांडुरंग, तेने श्री धरिले शिवलिंग. पूर्ण ब्रह्मानंद अभंग, नवे विरंग कालत्रयी. शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड, स्कंद पुराण ब्रह्मोत्तरखंड. परिसोत सज्जन अखंड, प्रथमोध्याय गूढः. इति श्री प्रथमोध्याया समाप्तः. ओम नमः शिवाय. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. शिवलीलामृत अध्याय 2. दुसऱ्या अध्यायामध्ये व्याध आणि मृग परिवार यांच्या कथेचं वर्णन आलं आहे. शिवनाम, शिवपूजन, महाशिवरात्रीचा महिमा या अध्यायामध्ये सांगितला आहे. या अध्यायाचं पठन श्रवण जर आपण केलं तर नकळत झालेल्या चुका किंवा पाप, पूर्वजन्मीचे भोग यातून आपल्याला मुक्ती मिळते. भगवान शिवाच्या नित्यस्मरणानं शिवभक्तांचं सदैव कल्याणच होते. त्यांना नाना सुखे, मोक्ष, मुक्तीसुद्धा प्राप्त होते. नकळत जरी शिवनामस्मरण घडलं तरी देखील शिवकृपा प्राप्त होते. श्रावण महिन्यामध्ये शिवनामस्मरण, शिवदर्शन अवश्य करावं. शिवाच्या प्रातःकालच्या दर्शनानं रात्री घडलेली पापं, दुपारच्या दर्शनानं पूर्वजन्मीच्या महादोषांचं आणि सायंकाळच्या दर्शनानं सप्तजन्मींच्या पापाचा नाश होतो. मृगपरिवार आणि व्याध यांच्याकडून देखील नकळतपणे शिवनामस्मरण घडलं आणि ते शिवकृपेला प्राप्त झाले आणि शिवलोकी गेले. श्री गणेशाय नमः. जेथे सर्वदा शिवस्मरण, तेथे भुक्ती मुक्ती सर्व कल्याण. नाना संकटे विघ्ने दारुण, न बाधती कालत्रयी. संकेते अथवा हस्से करुण, भलत्या मिसे घडो शिवस्मरण. न कळता परिसासी लोह जाण, संघटता सुवर्ण करी की. न कळता प्राशिले अमृत, परी अमर करी की यथार्थ. औषधी नेणता भक्षित, परी रोग सत्य हरी की. शुष्क तृण पर्वत अद्भुत, नेनता बालक अकस्मात. अग्निस्फुल्लिंग टाकित, परी भस्म यथार्थ करी की. तैसे न कळता घडे शिवस्मरण, परी सकळ दोषा होय दहन. अथवा विनोदे करुण, शिवस्मरण घडो का. हे का व्यर्थ हंका फोडिती, शिव शिव नामे ओरडती. अरे का हे उगे न राहती, हर हर गर्जती वेळोवेळा. शिवनामाचा करती कोल्हाळ, माझे उठविले कपाळ. शिव शिव म्हणता वेळोवेळ, काय येते त्यांच्या हाता. ऐसे हेळ ना करी क्षणी क्षणी, परी उमावल्लभ नाम ये वदनी. पुत्र कन्या नामे करुणी, शिवस्मरण घडो का. महाप्रीतीने करिता शिवस्मरण, आदरे करिता शिवध्यान. शिवस्वरूप मानुनी ब्राह्मण, संतर्पण करी सदा. ऐसी शिवी आवडी धरी, त्याही माझी आली शिवरात्री. उपवास जागरण करी, होय बोहोरी महत्पापा. ते दिवशी बिल्वदळे घेऊन, यथा सांग घडले शिवार्चन. तरी सहस्रजन्मीचे पाप संपूर्ण, भस्म होऊन जाईल. नित्य बिल्वदले शिवासी वाहत, त्या एवढा नाही पुण्यवंत. तो तरेल हे नवे सत्य, त्याच्या दर्शने बहुत तरती. प्रातःकाळी घेता शिवदर्शन, यामिनीचे पाप जाय जळून. पूर्वजन्मींचे दोष गहन, माध्यान्नी दर्शन घेता नुरती. सायंकाळी शिव पाहता सप्रेम, सप्तजन्मीचे पाप होय भस्म. शिवरात्रीचा महिमा परम, शेषही वर्णू शकेना. कपिलाषष्ठी अर्धोदय संक्रमण, महोदय गजच्छाया ग्रहण. एतुकेही पर्वकाळ ओवाळून, शिवरात्रीवरून राखावे. शिवरात्री आधीच पुण्य दिवस, त्याहीवरी पूजन जागरण विशेष. त्रिकाळ पूजा आणि रुद्रघोष, त्याच्या पुण्यासी पार नाही. वसिष्ठ विश्वमित्रादी मुनीश्वर, सुरगण गंधर्व किन्नर. सिद्धचारण विद्याधर, शिवरात्री व्रत करिताती. यदर्थी सुरसकथा बहुत, शौनकादिका सांगे सुत. ती श्रोती ऐकावी सावचित्त, अत्यादरे करुणिया. तरी मासा मजी माघ मास, ज्याचा व्यास महिमा वर्णी विशेष. त्याही माझी कृष्ण चतुर्दशीस, मुख्य शिवरात्री जाणीजे.
विंध्याद्रिवासी एक व्याध, मृगपक्षी घातक परमनिषिद्ध, महानिर्दय हिंसक निषाद, केले अपराध बहुतेणे, धनुष्य बाण घेऊनी करी, पारदिस चालिला दुराचारी, पाश वागुरा कक्षेसी धरी, कवच लेत हरितवर्ण, करी गोधांगुलित्राण, आणिकही हाती शस्त्रसामुग्री घेऊन, काननी जाता शिवस्थान, शोभायमान देखिले, तव तो शिवरात्रीचा दिन, यात्रा आली चहूकडून, शिवमंदिर शृंगारुण, शोभा आणिली कैलासीची, शुद्ध रजत मगट वर्ग, देवालय झळके शोभायमान, गगनचुंबित ध्वजपूर्ण, रत्नजडित कळस तळपताती, मध्ये मणिमय शिवलिंग, भक्तपूजा करीती सांग, अभिषेक धारा अभंग, विप्र धरिती रुद्रघोषे, एक टाळ मृदंग घेऊन, सप्रेम करीती शिवकीर्तन, श्रोते करटाळी वाजवून, हर हर शब्दे घोष करीती, नाना परिमळ द्रव्य सुवास, तेणे दश दिशा दुमदुमिल्या विशेष, लक्ष दीपांचे प्रकाश, जलज घोष घंटारव, शशीमुखा गर्जती भेरी, त्याचा नादन माये अंबरी, एवं चतुर्विध वाद्ये नानापरी, भक्त वाजविती आनंदे, तो तेथे व्याध पातला, समोर विलोकी सर्व सोहळा, एक मुहूर्त उभा ठाकला, हसत बोलला विनोदे, हे मूर्ख अवघे जन, येथे द्रव्य काय व्यर्थ नासून, आत दगड बाहेर पाषाण, देवपण येथे कैचे, उत्तम अन्न सांडोन, व्यर्थ का करीती उपोषण, ऐसी चेष्टा करीत तेथून, कानना प्रती जातसे, लोकनामे गरजती वारंवार, आपणही विनोदे म्हणे शिव हर हर, सहज सव्य घालून शिवमंदिर, घोर कांतार प्रवेशला, वाचेसी लागला तोची वेध, विनोदे बोले शिव शिव शब्द, नाम प्रतापे दोष अगाध, झडत सर्व चालिले, घोरांदर सेवितावन, ना ढळतीच जीव लघुदारुण, तो वरुण दिग्वधूचे सदन, वासर मनी प्रवेशला, निशा पवर्तली सबळ, की ब्रह्मांड करंडा भरले काजळ, की विशाल कृष्ण कंबळ, मंडप काय उभारिला, विगतध्वा जेवी कामिनी, तेवी न शोभे कदा यामिनी, जरी मंडित जसे उद्गनी, परिपतीहीन रजनीते, जैसा पंडित गेलिया सभेतून, मूर्ख जलपती पाखंड ज्ञान, जेवी असता जाता सहस्र किरण, उडगणे मागे झळकती, असो ऐसी निशा दाटली सुबद्ध, अवगा वेळ उपवासी निषाद, तो एक सरोवर अगाध, दृष्टी देखिले शोधिता, अनेक संपत्ती सभाग्य सदनी, तेवी सरोवरी शोभती कुमुदिनी, तटी बिल्व वृक्ष गगनी, शोभायमान पसरला, योग भ्रष्ट कर्म भूमिसी पावती जनन, तेवी बिल्व डहाळिया गगनीहून, भूमिसी लागल्या येऊन, माझी रवी शशी किरण दिसे, त्यात तमदाटले दारुण, माझी बैसला व्याध जाऊन, शरासनी शर लावून, कानाडी ओढून सावज लक्षी, दृष्टी बिल्वदळे दाटली बहुत, ती दक्षिण हस्ते खुडवणी टाकीत, तो तेथे पद्मज हस्ते स्थापित, शिवलिंग दिव्य होते, त्यावरी बिल्वदळे पडत, तेणे संतोषला अपर्णानाथ, व्याधासी उपवास जागरण घडत, सायासन करिता अनायासे, वाचेसी शिवनामाचा चाळा, हर हर म्हणे वेळोवेळा, पापक्षय होत चालिला, पूजन स्मरण सर्व घडले, एक याम झाली या रजनी, तो जलपाना लागी एक हरिणी, आली तेथे ती गर्भिणी, परमसुकुमार तेजस्वी, व्याध तिने लक्षिला दुर्ण, कृतांतवत परम दारुण, आकर्ण ओढिला बाण, देखुनी हरिणी बोलतसे, म्हणे महापुरुषा अन्यायाविन, का मजवरी लाविला बाण, मी तव हरिणी आहे गर्भिन, वद तुवा न करावा, उदरात गर्भ सूक्ष्म अज्ञान, वदिता दोष तुझ दारुण, एक रथभरी जीव वदिता सान, तरी एक बस्त वधियेला, शस्त बस्त वदिता एक, वृषभहत्येचे पातक, शत वृषभतै गोहत्या देख, घडली शास्त्र वदतसे, शत गोहत्येचे पातक पूर्ण, एक वदिता होय ब्राह्मण, शत ब्रह्महत्येचे पातक जाण, एक स्त्री वधिलिया, शत स्त्रियाहून अधिक, एक गुरु हत्येचे पातक, त्याहून शतगुणी देख, गर्भिणी एक वधिलिया, तरी अन्याय नसता येवसरी, मज मारिसी का वनांतरी, व्याध म्हणे कुटुंब घरी, उपवासी वाट पाहात, मीही आजी निराहार, अन्न नाहीच अणुमात्र, परिमृगी होऊनी सुंदर, गोष्टी वदसी शास्त्रींच्या, मज आश्चर्य वाटते पोटी, नरा ऐशा सांगसी गोष्टी, तुझ देखून या दृष्टी, दया हृदय उपजतसे, पूर्वी तू होतीस कोण, तुझ एवढे ज्ञान कोठून, तू विशाल नेत्री रूपलावण्य, सर्व वर्तमान मज सांगे, मृगी म्हणे ते अवसरी, पूर्वी मंथन करिता क्षीरसागरी, चतुर्दश रत्ने काढिली सुरासुरी, महाप्रयत्ने करुणिया, त्या माझी मी रंभा चतुर, मज देखुनी भुलती सुरवर, नाना तपे आचरुणी अपार, तपस्वी पावती आम्हाते, म्या नयन कटाक्ष जाळे पसरून,
बांधिले निर्जरांचे मनमीन, माझिया अंग सुवासा वेधून, मुनी भ्रमर धावती, माझे गायन ऐकावया सुरंग, सुधा पाणी धावती कुरंग, मी भोगी स्वर्गींचे दिव्य भोग, स्वरूपेन मानी कोणासी, मद अंगी चढला बहुत, शिवभजन टाकिले समस्त, शिवरात्री सोमवार प्रदोष व्रत, शिवार्चन सांडिले म्या, सोडोनिया सुधापान, करू लागले मद्यप्राशन, हिरण्यनामा दैत्य दारुण, सुर सोडून रतले त्यासी, ऐसा लोटला काळ अपार, मृगेसी गेला तो असुर, त्या दृष्टा संगे अपर्णावर, भजन पूजन विसरले, मनासी ऐसे वाटले पूर्ण, असुर गेला मृगे लागून, एतुक्यात घ्यावे शिवदर्शन, म्हणून गेले कैलासा, मज देखता हिमनग जामात, परम क्षोभोनी शाप देत, तू परम पापिणी यथार्थ, मृगी होई मृत्युलोकी, तुझ्या सख्या दोघी जणी, त्या होतील तुझ सवे हरणी, हिरण्यसुर माझी ये भजनी, असावध सर्वदा, तोही मृग होऊनी सत्य, तुम्हासीची होईल रत, ऐक व्याधा सावचित्त, मग म्या शिव प्रार्थिला, हे पंचवदना विरूपाक्षा, सच्चिदानंद कर्माध्यक्षा, दक्ष मखदळना सर्व साक्षा, उशाप देई आम्हाते, भोळा चक्रवर्ती दयाळ, उशाप वदला पय फेन धवल, 12 वर्षे भरता तत्काळ, पावाल माझी आपदाते, मग आम्ही मृगयोनी, जन्मलो ये कर्म अवनी, मी गर्भिणी आहे हरिणी, प्रसूत काळ समीप असे, तरी मी आपुल्या स्वस्थळा जाऊन, सत्वर येथे गर्भ ठेवून, मग तू सुखे घेई प्राण, सत्यवचन हे माझे, मृगी बोलली सावचित्त, त्यावरी तो व्याध काय बोलत, तू गोड बोलसी यथार्थ, परी विश्वास न मज वाटे, नाना परी असत्य बोलून, करावे शरीराचे संरक्षण, हे प्राणी मात्रासी आहे ज्ञान, तरी तू शपथ वदे आता, महत्पापे उच्चारुण, शपथ वदे यथार्थपूर्ण, यावरी ते हरणी दीनवदन, वाहत आण ऐकाते, ब्राह्मण कोळी उपजोन, जोन करी वेदशास्त्रध्ययन, सत्य शौचवर्जित संध्याहीन, माझे श्रीपातकते, एक वेद विक्रय करीती पूर्ण, कृतघ्न परपीडक नावडे भजन, एक दानासी करीती विघ्न, गुरुनिंदा श्रवण एक करीती, रमावर उमावरांची निंदा, त्या पापाची मज होय आपदा, दान दिदले जे ब्रह्मारुंदा, हेरुणी घेती माघारे, एक यती निंदा करीती, एक शास्त्र पाहती द्वित निर्मिती, नाना भ्रष्ट मार्ग आचरती, स्वधर्म आपुला सोडूनिया, देवालया माझी जाऊनी, हरिकथा पुराण श्रवणी, जे बैसती विडा घेऊनी, ते कोडी होती पापिये, जे देवळात करती श्री संभोग, की श्री भ्रतारांसी करती वियोग, ते नपुंसक होऊन अभाग्य, उपजती या जन्मी, वर्मकर्मे निंदा करीत, ते जगपुरीश भक्षक काग होत, शिष्यांसी विद्या असोनी न सांगत, ते पिंगळा होत निर्धारे, अनुचित प्रतिग्रह ब्राह्मण घेती, त्या निमित्ते गंडमाळा होती, परक्षेत्रीच्या गायी वळुनी आणती, ते अल्पायुषी होती या जन्मी, जो राजा करी प्रजापीडन, तो या जन्मी व्याघ्र का सर्प होय दारुण, वृथा करी साधू छळन, निर्वंशपूर्ण होय त्याचा, स्त्रिया व्रतनेम करीत, व्रतारासी अभेरीत, धनधान्य असोनी वंचित, त्या व्याघुळा होती या जन्मी, पुरुष कुरूप म्हणून या त्यागिती, त्या या जन्मी बाल विधवा होती, तेथे ही जार कर्म करीती, मग त्या होती वारांगणा, ज्या भ्रतारासी निर्भस्सिती, त्या दासी किंवा कुलटा होती, सेवक स्वामीचा द्रोह करीती, ते जन्मा येती श्वानाच्या, सेवकांपासूनी सेवा घेऊन, त्याचे न दे जो वेतन, तो अत्यंत भिकारी होऊन, दारोदारी हिंडतसे, स्त्री पुरुष गुज बोलता, जो जाऊनी ऐके तत्वता, त्याची श्री दुरावे हिंडता, अन्न न मिळे तयाते, जे जारण मारण करीती, ते भूत प्रेत पिशाच होती, यती उपवासे पीडिती, त्या ते दुष्काळ जन्मवरी, श्री रजस्वला होऊनी, ग्रही वावरे जे पापिणी, पूर्वज रुधिरी पडती पत्नी, त्या ग्रही देव पितृगण नेती, जे देवाच्या दीपांचे तेल नेती, ते या जन्मी निपुत्रिक होती, ज्या रंधिता अन्न चोरुणी बक्षिती, त्या मार्जारी होती या जन्मी, ब्राह्मणासी कदन्न घालून, आपण भक्षिती षड्रस पक्वान्न, त्यांचे गर्भ पडती गळून, आपुलिया कर्मवेशे, जो मात्या पितांशी शिणवित, तो ये जन्मी मर्कट होत, सासू श्वशुरा स्नुषा गांजित, तरी बालक न वाचेत येचे, मृगी म्हणे व्याधा लागून, जरी मी नये परतोन, तरी ही महत पापे संपूर्ण, माझ्या माथा बैसोत, हे मिथ्या गोष्ट होय साचार, तरी घडो शिवपूजेचा अपहार, ऐसी शपथ ऐकता निर्धार, व्याध शंकला मानसी, म्हणे पतिव्रते जाई आता, सत्वर येई निशा सरता, हरणी म्हणे शिवपदासी तत्वता,
पुण्यवंता जाशील. उदकपान करुणी वेगी, निजाश्रमा गेली ते कुरंगी. इकडे व्याध दक्षिण भागी, त्राकी बिल्वतळे खुडुनिया. 2 प्रहर झाली यामिनी, द्वितीय पूजा श्वेमानुनी. अर्धपाप जळाले मुळीहुनी, सप्तजन्मींचे ते धवा. नामी आवड जडली पूर्ण, व्याध करी शिवस्मरण. मृगी मुखे ऐकले निरूपण, सहज जागरण घडले तया. तो दुसरी हरणी अकस्मात, पातली तेथे तृषाक्रांत. व्याधे बाण उडिता त्वरित, करुणा भाकी हरणी ते. म्हणे व्याधा ऐकये समयी, मज कामानळे पीडिले पाही. पतीसी भोग देऊन लवलाही, परतुनी येते सत्वर. व्याध आश्चर्य करी मनात, म्हणे शपथ बोलुनी जाई त्वरित. धन्य तुमचे जीवित्व, सर्वशस्त्रार्थ ठाऊका. वापी तडाग सरोवर, जो पतित मोडी देवागार. गुरु निंदक मद्यपानी दुराचार, ती पापे समग्र मस्तकी माझ्या. महाक्षत्रिय आपण म्हणवित, समरांगणी मागे पळत. वृत्ती हरी सीमा लोटीत, ग्रंथ निंदित महापुरुषांचे. वेदशास्त्रांची निंदा करी, संत भक्तांशी द्वेष धरी. हरिहर चरित्रे अभेरी, माझे शिरी ते पापे. धनधान्य असोनी पाही, पती लागी शिणवी म्हणे नाही. पती सांडोनी निजे परग्रही, ती पापे माझी या माथा. पुत्र स्नुषा सन्मार्ग वर्तता, त्यांसी वर्थची गांजिती जे न पाहता. ते कुरूप होती तत्वता, हिंडता भिक्षा न मिळेची. बंधू बंधू जे वैर करीती, ते या जन्मी मत्स्य होती. गुरूंचे उणे निजे पाहती, त्यांची संपत्ती दग्ध होय. जे मार्गस्थांशी वस्त्रे हरिती, ते अतिशूद्र प्रेत वस्त्रे पांघरती. आम्ही तपस्वी म्हणून या अनाचार करती, ते घुले होती मोकाट. दासी स्वामींची सेवा न करी, ती ये जन्मी होय मगरी. जो कन्या विक्रय करी, हिंसक योनी निपजेतो. श्री भ्रताराची सेवा करीत, तीस जो व्यर्थती गांजित. त्याचा ग्रहभंग होत, जन्मजन्मांतरी न सुटे. ब्राह्मण करी रसविक्रय, घेता देता मद्यपी होय. जो ब्रह्मरुंदा अपमानिता आहे, तो होय ब्रह्मराक्षस. एके उपकार केला, जो नष्ट नाठवी त्याला. तो कृतज्ञ जंत झाला, पूर्वकर्मे जाणीजे. विप्रश्राद्धी जेऊनी, श्री भोग करी ते दिनी. तो श्वास सुकर योनी, उपजेल निसंशये. व्यवहारी देहांत बैसोन, खोटी साक्ष देई गरजोन. पूर्वजनरकी पावती पतन, असत्य साक्ष देताची. दोघी स्त्रिया करुण, एकीचेच राखी जो मन. तो गोचिड होय जाण, सारमेय शरीरी. पूर्वजन्मी कोंडी उदक, त्याचा मळमूत्र निरोध देख. करिता साधू निंदा आवश्यक, सत्वर दंत भग्न होती. देवालिया करी भोजन, तरी ये जन्मी होय क्षीण. पृथ्वीपतीची निंदा करिता जाण, उदरी मंदाग्नी होय पै. ग्रहण समयी करी भोजन, त्यासी पित्तरोग होय दारुण. परबाळे विकी परदेशी नेऊन, तरी सर्वांगी कुष्ठ भरे. जी स्त्री करी गर्भपतन, ती उपजे वंध्या होऊन. देवालय टाकी पाडून, तरी अंगभंग होय त्याचा. अपराधाविन स्त्रीही गांजिता आहे, त्याचे ये जन्मी एक अंग जाय. ब्राह्मणाचे अन्न हरिती पापिये, त्याचा वंश न वाढे कधी. गुरु संत माता पिता, त्यांसी जो होय निर्भिसिता. तो वाचा जाय तत्वता, अडखळे बोलता क्षणाक्षणा. जो ब्राह्मणांसी दंड मारी, त्यासी व्याधी तिडका लागिती शरीरी. जो संतांसी वादविवाद करी, दीर्घदंत होती त्याचे. देवदारींचे तरुवर, अश्वत्थादी वृक्ष साचार. तोडिता पांगुळ होय निर्धार, भिक्षा न मिळे हिंडता. जो सूत्रकान्न भक्षित, त्याचे उदरी नाना रोग होत. आपणची परिमळद्रव्य भोगी समस्त, तरी दुर्गंधी सत्य सर्वांगी. ब्राह्मणाचे ऋण न देता, तरी बाळपणी मृत्यू पावे पिता. जलवृक्ष छाया मोडिता, तरी एकही स्तरण मिळे त्याते. ब्राह्मणासी आशा लावून, चाळवी नेदी कदा दान. तो ये जन्मी अन्न अन्न, करीत हिंडे घरोघरी. जो पुत्र द्वेष करीत, आणि दारिद्र्याचे लग्न मोडित. तरी श्रीसी सलरा हे पोटात, वंध्या निश्चित संसारी. जेणे ब्राह्मण बांधिले निग्रहून, त्यासी सांडसे तोडी सूर्यनंदन. जो नायके कथाग्रंथ पावन, बदिर होय जन्मोजन्मी. जो पिढी माता पितयांस, त्याचा सर्वदा होई कार्यनाश. एकासी भजे निंदी सर्व देवास, तरी एकची पुत्र होय त्यासी. जो चांडाळ गोवध करी, त्यासी मिळे कर्कशा नारी. वृषभवंदिता निर्धारी, शतमूर्ख पुत्र होय त्यासी. उदक तृणे विन पशु मारित, तरी मुक्याची प्रजा होत समस्त. जो पतिव्रतेसी भोगू इच्छित, तरी कुरूप नारी कर्कशा मिळे. जो पारदी बहु जीव संहारी, तो फेंपरा होय संसारी. गुरुचा त्याग जो चांडाळ करी, तो उपजताची मृत्यू पावे. नित्य अथवा रविवारी मुते रवी समोर, त्याचे बाळपणी दंत भग्न केश शुभ्र. जे मृत बाळासाठी रुधती निर्धार,
त्यासी हसता निपुत्रिक होय. हरणी म्हणे व्याधा लागून, मी सत्वर येते पतीसी भोग देऊन. नये तरी ही पापे संपूर्ण, माझ्या माथा बैसोतपी. व्याध मनात शंकोन, म्हणे धन्य धन्य तुमचे ज्ञान. सत्वर येई ग्रासे जाऊन, सत्य संपूर्ण सांभाळी. जलपान करुणी वेगी, आश्रमा गेली ते कुरंगी. तो मृगराज तेची प्रसंगी, जलपानार्थ पातला. व्याधे उडिला बाण, तो मृग बोले दिनवदन. म्हणे माझ्या श्रिया पतिव्रता सगुण, त्यांसी पुसून येतो मी. शपथ ऐके त्वरित, कीर्तन करीती प्रेमळ भक्त. तो कथारंग मोडिता निर्वंश, ते पाप सत्य मम माथा. ब्रह्मकर्म वेदोक्त, शूद्र निजांगे आचरत. तो अधम नरकी पडत, परधर्म आचरता. तीर्थयात्रेसी विघ्ने करी, वाट पाडी वस्त्रद्रव्य हरी. तरी सर्वांगी व्रण ओघोरी, नरकी पडे कल्पपर्यंत. शास्त्रकोशी नाही प्रमाण, कुट कविता करी क्षुद्र लक्षुण. हरिती ब्राह्मणांचा मान, तरी संतान तयाचे न वाडे. हरिदिनी शिवदिनी उपोषण, विधियुक्त न करी द्वादशी पूर्ण. तरी हस्तपाद क्षीण, होती त्याचे निर्धारे. एक शिवहरी प्रतिमा फोडिती, एक भगवत भक्ता विघ्ने करीती. एक शिवमहिमा उच्छेदिती, नरकी होती कीटकदे. मातृद्रोही त्यासी व्याधी बरे, पितृद्रोही पिशाच विचरे. गुरुद्रोही तत्काळ मरे, भूतप्रेत गणी विचरे तो. विप्र आहार बहुत जेविती, त्यासी जो हासे दुर्मती. त्याचे मुखी अरोचक रोग निश्चिती, न सोडिती जन्मवरी. एक गो विक्रय करीती, एक कन्या विक्रय अर्जिती. ते नर मार्जार मस्त होती, बाळे भक्षिती आपुली. जो कन्या भगिनी अभिलाषी, कामदृष्टी न्याहाळी प्रतिव्रतेसी. प्रमे हरोग होय त्यासी, की खडा गुह्यात दाटत. प्रासाद भंग लिंग भिंग करी, देवांची उपकरणे अलंकार चोरी. देव प्रतिष्ठा अभेरी, पंडुरोग होय तेथे. एक मित्र दोह विश्वासघात करीती, मातृ पितृ हत्या गुरुसी संकटी पाडिती. ब्रह्मवद गोवदन वारिती, अंगी सामर्थ्य असोनिया. ब्राह्मण बैसोनी बाहेरी, उत्तमान्न जेविती ग्रहांतरी. सोयऱ्यांची प्रार्थना करी, संग्रहणी पोट शूळ होती तया. एक कर्मभ्रष्ट पंचयज्ञ न करीती, एक ब्राह्मणांची सदने जाळीती. एक दीनासी मार्गी नागविती, एक संतांचा करी अपमान. एक करती गुरुच्छळन, एक म्हणती पाहो याचे लक्षण. नाना दोष आरोपती अज्ञान, त्यांचे संतान न वाढे. जो सदा पितृद्वेष करी, जो ब्रह्मरुद्रांसी अभेरी. शिवकीर्तन ऐकता त्रासे अंतरी, तरी पितृवीर्य नव्हे तो. शिवकीर्तनी नव्हे सादर, तरी कर्णमूळ रोग निर्धार. नस त्याची गोष्ट जल्पे अपार, तो दूर दूर होय निर्धारे. शिवकीर्तन किंवा पुराण श्रवण, तेथे शयन करिता सर्प होय दारुण. एक अतिवादक छळक जाण, ते पिसाच योनी पावती. एका देवार्चनी विटेत, ब्राह्मण पूजावया कंटाळत. तीर्थप्रसाद अभेरित, त्याच्या अंखुडती अंगशिरा. मृग म्हणे ऐसी पापे अपार, मम मस्तकी होईल परमभार. मग पारधी म्हणे सत्वर, जाई स्वस्थाना मृगवर्या. व्याध शिवनामे गर्जते क्षणी, कंठ सद्गतीत अश्रुनयनी. मागुती बिलवदळे खुडोनी, शिवावर टाकीतसे. चौप्रहरांच्या पूजाचारी, संपूर्ण झाल्या शिवजागरी. सप्तजन्मींची पापे निर्धारी, मुळीहुनी भस्म झाली. तो पूर्व दिशामुख प्रक्षाळित, सुपर्णाग्रज उदय पावत. आरक्त वर्ण शोभा दिसत, तेची कुंकुम प्राचीचे. तो तिसरी मृगी आली अकस्मात, व्याध देखिला कृतांतवत. म्हणे मारू नको मज यथार्थ, बाळासी स्तन देऊन येते मी. व्याध अत्यंत हर्षभरित, म्हणे ही काय बोलेल शास्त्रार्थ. तो ऐकावया म्हणत, शपथ करुणी जाये तू. यावरी मृगी म्हणे व्याधा ऐक, जो तृणदाहक ग्रामदाहक. गो ब्राह्मणांचे कोंडी उदक, क्षयरोग त्यासी न सोडी. ब्राह्मणांची सदने हरिती देख, त्याचे पूर्वज रोरवी पडती निशंक. मातृपुत्रान विघडती एक, स्त्री पुरुषा बिघड पाडिती. देव ब्राह्मण देखोण, खालती न करती कदामान. निंदिती बोलती कठोर वचन, यमकर चरण छेदितयाचे. परवस्तू चोरावया देख, अखंड लाविला असे रोख. साधू सन्माने मानी दुःख, त्यासी नेत्ररोग तिडतान सोडती. पुस्तक चोरते मुखे होती, रत्न चोरांचे नेत्र जाती. अत्यंत गर्विते महिष होती, पारधी निश्चिती क्षेन पक्षी. भक्तांची निंदा जो करीत, त्याचे मुखी दुर्गंधी घाणीत. जो मातपित्यांसी ताडित, लुला होत या लागी. जो अत्यंत कृपण, धन न वेची अनुप्रमाण. तो महाभुजंग होऊन, गुसगुशीत बैसतेथे. भिक्षेसी यतीश्वर आला, तो जेने रीता दबडिला. शिव त्यावरी जाण कोपला, संतती संपत्ती दग्ध होय. ब्राह्मण बैसला पात्रावरी, उठवणी घातला ब्राहरी. त्याहून या दुराचारी, दुसरा कोणी नसेची. ऐसा धर्माधर्म ऐकोन,
पारधी सद्गत बोले वचन, स्वस्थळा जाईल जलपान करुण, बाळासी स्तन देऊन येई. ऐसे ऐकुनी मृगी लवलाया, गेली जलप्राशन करुणिया. बाळे स्तनी लावूनिया, तृप्त केली तियेने. वडील झाली प्रसूत, दुसरी पतीची कामना पूर्वित. मृगराज म्हणे आता त्वरित, जाऊ चला व्याधापासी. मृग पारसा सहित सर्वही, व्याधापाशी आली लवलाही. मृग म्हणे ते समयी, आधी मज वधी पारदिया. मृगी म्हणे हा नवे विधी, आम्ही जाऊ पतीच्या आधी. पाडसे म्हणती त्रिशुद्धी, आम्हासी वधी पारदिया. त्यांची वचने ऐकता ते क्षणी, व्याध सद्गत झाला मनी. अश्रुधारा लोटल्या नयनी, लागे चरणी तयांच्या. म्हणे धन्य जीने माझे झाले, तुमचेनी मुखे निरूपण ऐकले. बहुता जन्मीचे पाप जळाले, पावन केले शरीर. माता पिता गुरुदेव, तुम्हीच आता माझे सर्व. कैचा संसार मिथ्या वाव, पुत्र कलत्र सर्व लटके. व्याध बोले प्रेमे करुण, आता कधी मी शिवपद पावेन. तो अकस्मात आले विमान, शिवगण बैसले त्यावरी. पंचवदन दशभुज, व्याघ्रांबर नेसले महाराज. अद्भुत तयाचे तेज, दिक्चक्र माझी न समाये. दिव्य वाद्ये वाजवती किन्नर, आलाप करती विद्याधर. दिव्य सुमनांचे संभार, सुरगण स्वये वर्षती. मृगे पावली दिव्य शरीर, व्याध करी साष्टांग नमस्कार. मुखे म्हणे जय जय शिव हर हर, तो शरीर भाव पालटला. परिसी झगडता लोह होय सुवर्ण, तैसा व्याध झाला दशभुज पंचवदन. शिवगणी बहुत प्रार्थून, दिव्य विमानी बैसविला. मृगे पावली दिव्य शरीरे, तीही विमानी आरुढली समग्र. व्याधाची स्तुती वारंवार, करीती सुरगण सर्वही. व्याध नेला शिवपदाप्रती, तारा मंडळी मृगे राहती. अद्यापि गगनी झळकती, जन पाहती सर्व डोळा. सत्यवती हृदयरत्न खाणी, रसभरित बोलला लिंगपुराणी. ते सज्जन ऐकोत दिन रजनी, ब्रह्मानंदे करुणिया. धन्य ते शिवरात्री व्रत, श्रवणे पातक दग्ध होत. जे हे पठण करीती सावचित्त, धन्य पुण्यवंत नरतेची. सज्जन श्रोते निर्जर सत्य, प्राशन करोत शिवलीलामृत. निंदक असुर कुतर्की बहुत, त्यासी प्राप्त कैचे हे. कैलासनाथ ब्रह्मानंद, तयाचे पद कल्हार सुगंध. तेथे श्रीधर अभंग षटपद, रुंजी घालित शिवनामे. शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड, स्कंद पुराण ब्रह्मोत्तर खंड. परिसोत सज्जन अखंड, द्वितीयोध्याय गौडः. श्री सांब सदा शिवार्पणमस्तु. श्री स्वामी समर्थ.